हॅलो नमस्कार, मी सोनाली. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. सगळ्यात आधी सर्वप्रथम सॉरी माझ्या सगळ्या ताईंना. व्हिडिओ पण वेळेत येईना, रिप्लाय पण येईना, कशाचं काहीच नाही. इकडे गावी आल्यापासून रुटीन सगळं डिस्टर्ब झालेलं आहे. पण काही नाही, हे 4-5 दिवस असंच होणार आहे. एकदा मी कोल्हापूरला आले की पुन्हा आपलं पूर्ववत रुटीन होणार आहे. आणि माझे रिप्लाय जात नाहीत तरी पण मला खूप सारं भरभरून प्रेम जे आहे ना ते सगळ्या ताई देत आहात. यातूनच मला समजत आहे आपलं सगळ्यांचं प्रेम. तर चला, आता मी आलेली आहे आईकडे. आता इथून पुढचं जे काही होईल ते सगळं मी शेअर करणार आहे. मामी खरं बाग भारी आलती. सुरुवातीला का नाही, पहिलं वर्ष होतं का नाही, लय भारी आलती. ही माझी सासरवाडी बघा, ही कोसळ. ही बघा बघा, ही सासरवाडीची कोसळ. ए बोट धर की रे. चला चला बापू, 1 वाजले असते. आता आमची सासूच बघ की पहिलं लागणार त्या घरापासून ए हळू हळू. अकराला येऊन झोपणार तुम्ही घरात. छान छान मारले. चांगलं गोरस शर्ट तर कुठे देतो जनावर आहे त्यातली घालवायचे 2 ठेवायचे. तर आता घरात आल्या आईने किती भरभरून सारं प्रेम दिलेलं आहे बघा मला, मुलांना. आणि स्पेशली सागरची तर मुलं तिची जीव की प्राण आहेत. पण किट्टो कशी नखरे करते बघा. तिला अंगाला खेटलेलं आहे ना ते आवडत नाही, त्यामुळे ती तशी करत आहे. तर मी आता आलेली आहे घरात माहेरी. तर बघा, आई आल्या आईनं खूप सारं प्रेम दिलेलं आहे. आणि आईनं घर एवढं स्वच्छ ठेवलेलं आहे की नाही, मला अजब वाटलं. कारण 2 वर्ष ना घर असं दिसत होतं. खरं ना, आईनं खूप छान घर ठेवलेलं आहे. तर एक सांगते, आईची सर कुणालाही येत नाही. कधीही सांगते मी येणार हे सकाळी ज्यावेळेला कळलं त्यावेळेला ना आईनं पहिला इकडे यायचं ठरलेलं. आमचा प्लॅन होता सगळ्यांनी इकडे यायचं, इथं मुक्कामाचा प्लॅन होता. पण अचानक काही कारणास्तव आमचा प्लॅन चेंज झाला. त्यामुळे आम्ही मग सोनंदलाच आता सगळेजण जाणार आहोत. आणि हो, मला सगळ्यात आई विचारतात की मामाच्या गावाचं नाव काय. तर मामाच्या गावाचं नाव सोनंद आहे. आणि माहेर जे आहे ते जत आहे. जतमध्ये पण रामपूर म्हणून एक गाव आहे, तिथं माहेर आहे. ते एवढ्यासाठी सांगत आहे कारण कमेंट खूप सारे येत आहेत. तर आता इथं आईने सगळं जेवण तयार करून ठेवलेलं, अगदी सगळं म्हणजे सगळं तुम्हाला दाखवेन मी. की लेक येणार, दुसरा मुलगा आहे आता सागर मुलगा, नातवंड सगळी येणार म्हणून बघा खूप वेळ जागून येणार. एकटीने करंजा, हा मलिदा आहे जो चपाती असतो ना त्याला कुस्करून बनवला जातो, हा मलिदा आहे. अजून बाकीचे सगळे पदार्थ. आणि हो, आमच्या केळीला पहिल्यांदा फळ आलेलं आहे, म्हणजे केळी लावल्यापासूनची. तर मुलं येणार त्याच वेळेला तिनं केळी वगैरे उतरून ठेवली होती. तर तिनं बघा इथं प्रत्येकाचे चोचले म्हणतात का नाही, कोणाला बाजरीची भाकरी आवडते, कोणाला चपाती आवडते. आता चपात्या खास मुलांसाठी केलेल्या, बाकी बाजरीच्या भाकरी. यांना सागरला बाजरीची भाकरी खूप सारी आवडते. ज्यांना जे जे पाहिजे ते सगळं एकटीने बनवलेलं. असं नाही की सोबत कुणीही नव्हतं. आम्ही एवढी जण लोक होतो ना, एवढ्या सगळ्यांना भरून उरेल एवढं जेवण तिने एकटीने बनवलेलं. एरवी थोडीशी तब्येत तिची खराब असते, हल्ली थोडंसं तिला तब्येतीच्या तक्रारी सुरू झालेल्या. पण आम्ही येणार म्हणताना तिचे दुखणं विकणं सगळं होतं ते सगळं गेलं.
केलं, असं पळून पळून काम करत होते ना. मी पण अजब केला आईला. एरवी फोनवर विवळणारी आई सदा ना कदा असं म्हणजे आवाज जो असायचा ना एकदम बारीक असायचा आणि सारखी कणकणल्यागत आवाज असतो ना तो. पण ज्या वेळेला येऊन पाहिलं ना त्यावेळेला असं वाटत होतं की आईला खरोखर कधीच तब्येतीचा म्हणजे प्रॉब्लेम नव्हता. तर आई अशीच असते आणि आमची आई तर सगळ्यात खूप अशी भरभरून प्रेमळ आहे. सगळ्यांच्याच आई असतात, सगळ्याच माझ्या ताईंना माहीत आहे. मी आता आलेले आहे, जेवढं काय काय हिथं पण होतं सगळं केलेलं आहे. आता हिथून जाणार आहोत आम्ही सासरी. तर हे बघा, हे माझं नाहीये, मी पहिलं सांगते, हे आईचं आहे. हे सागरनं मध्यंतरी केलेलं आणि हे पण आईचं आहे. तर आईने ना मला दिलेलं घालायला, तात्पुरतं घाल म्हणलेली आहे. तर चला, हे शेड बसलेलं आहे वाट बघत. पहिला बघूया. आरू आरू सांग रे, तुला आत्तूसनी सगळं सांग काय झालं बाळाला. तर इथं बाळाला लागलं आणि हे पप्पामुळे लागलं आणि पप्पा नाव घालते भाचीवर. तर आरूला लागलेला आहे. 4 मुलं एकदम गाडीवर घेतला, गाडी बॅलन्स झाली नाही. आई आवरायला लागले का तर आम्हाला जायचंय. तर आता मी तुम्हाला डायरेक्ट भेटणार वाळेखिंडीमध्ये, म्हणजे आपल्या सासरी. तिथं पण खूप सारे देव वगैरे आहेत. आम्ही वर्षातून येतो किंवा असंच आल्यानंतरच जातो. ज्यावेळेला येते तेव्हा सासरची पण आणि माहेरची पण सगळं जे आहे ते मी करून जाते. मी आता आवरलेलं आहे, थोडस आणि फ्रेश झालेलो आहोत, कारण आता जाणार आहे यांच्या गावी. यांचं गाव म्हणजे माझं गाव, आणि माझं गाव म्हणजे नाही तुझ्या बाचं गाव. बघा कुठला न्याय आहे. प्रत्येक नवरा काय म्हणतो, तुझ्या आई माहेरी चाललोय, आणि यांचं गाव म्हणताना आपलं गाव म्हणायचं आहे ना. म्हणजे बरं आहे, आम्हालाच बरं आहे. तुमचं पण गाव आमचंच, आमचं गाव आमचंच, तुमचं काहीच नाही. तर आता चाललेलो आहे यांच्या गावी. घरी जायचं होत नाही जायचं, तर घरी जायचं होतंय का नाही होते माहित नाही मला. घरी तर तसं कुणी नाहीये, एक सांगते पहिला, मी नाहीये. मुळात घरच खूप दिवस घरच बंद असल्यामुळे सगळं घर पडून गेलेलं आहे. तिथं कुणीही नाहीये. यांच्या जमिनी वगैरे घर सगळी अशीच पडून आहे. तिथं सगळी कोल्हापूरलाच आहेत, सगळी म्हणजे सगळीच कोल्हापूरला आहेत. त्यामुळे माझ्या मते यांचं वाळेखिंडी निम्म गावच कोल्हापूरला असेल. फक्त आता जाणार, देवदर्शन वगैरे आहे, कारण सासरी असो माहेरी असो दोन्हीकडचं देवदर्शन करणं गरजेचं आहे. या मुलांनाही कसं माहित होणार सासरी, म्हणजे आता त्यांच्या पप्पांचं काय आहे आणि मम्मीचं पण काय आहे, तर यांना पण त्याची ही राहावी, सगळंच राहावं म्हणून आम्ही येतो. वर्षातून असो 6 महिन्यातून असो, आल्यानंतर सगळं करतो आणि मगच जातो. हे करणार आहे आता इथून पुढे जेवढा काय होता होईल तेवढाचा ब्लॉग आहे तो मी सगळा तुम्हाला शेअर करेन. तर चला आता निघूया, आवरायला लागलेले आहेत. आई पण येणार आहे, तर जे काय काय आवश्यक आहे ते सगळं काढलेलं आहे. आणि किट्टोर आणि फुगून आहे. किट्टो फुगून आहे. का फुगून आहे? मामामुळे फुगून आहे किट्टो. का फुगून आहे? काय केलं मामानं? हा, तर मामा भाची पोरं सगळी पडली आणि नाव घातले किट्टोवरती, त्यामुळे किट्टो आहे रागाला. हा, आता काय करायची मामाला शिक्षा? विचारलं नाही मी जाती भीती. अरे इकडे बकरा दाखवा. तर कधीही बघा आईच्या घरी यायचं म्हणलं तर रस्ता खूप बेकार आहे. कमीत कमी ना 1 किलोमीटरच्या आसपास एवढ्या लांब आम्हाला गाडी लावावी लागते एखाद्याच्या जागी, आणि तिथून चालत जावं लागतं. इथे सगळीकडनं चांगलं आहे, फक्त रस्त्याकडेच प्रॉब्लेम आहे. तर आता निघत आहे मी वाळेखिंडीला. मार ये माग. नाही मारा पाहिजे, बस सोड. तर आता मी आलेली आहे यांच्या गावी.
तर हे आहे बघा वाळीखिंडी गाव. अजून आपण गावामध्ये एंट्री घ्यायची आहे, पण इतर रस्त्यातूनच जाताना ना हा जो तुम्हाला समोर डोंगर दिसत आहे ना, ही प्रसिद्ध इथली देवी आहे. तिचा डोंगर म्हणला जातो, भवानी आईचा डोंगर म्हणला जातो. इथे ना बरोबर या डोंगरावरती ना वरच्या साईडला तिचं मंदिर आहे. आणि ह्या डोंगरामुळे ह्याच्यामुळे ना वाळीखिंडीला म्हणलं जातं की तिथं अशी खूण सांगितली जाते, इथे आहात का तुम्ही, तिथे आहात का तुम्ही. तर आता जे तुम्हाला समोर मंदिर दिसत आहे ना, त्याच्याबद्दल मला खूप साऱ्या काल कमेंट आलेल्या की मसवडचा जो सिद्धनाथ आहे ना ताई, आमचा पण कुळदैवत आहे, यात्रा भरलेली आहे, ताई तू गेलीस का नाही यात्रेला, काय केलं. तर एक सांगते, यात्रा तुम्ही म्हणता भरलेली आहे, बरोबर आहे, सगळं आहे, पण याच गावामध्ये ना नोटीस आलेलं जिल्हाधिकाऱ्याचं की यात्रा कॅन्सल झालेल्या आहेत. फक्त ठराविक जे भाविक आहेत, 100-200 जे असतात रथ ओढणारे म्हणा, आहे त्यांच्यापुरतंच एंट्री होती. बाकी बाहेरच्या व्यक्तीला तुम्ही 1 डोस घ्या, 2 डोस घ्या, कुणालाही परमिशन नव्हती. त्यामुळे आम्ही यात्रेला गेलो नाही, कारण एंट्रीच नव्हती आपल्याला, त्यामुळे यात्रेला नाही गेलो. पण हो, तेवढ्यासाठीच खास करून मी इथे आलेले आहे, कारण इथे बघा तुम्हाला समोर जो रथ दिसत आहे ना, तो रथ इथे फिरवला गेला आहे सकाळी 12 वाजता. पण हे मला माहीतच नव्हतं की तिथं कॅन्सल झाल्यानंतर इथं हे करतात. मग आम्ही खूप लेट पोचलो, कारण आम्ही सगळं तिकडचं करत बसलो आणि मग म्हणलं इकडे यायचं. पण आम्हाला जर माहीत असतं तर आम्ही 12ला सकाळी इकडे आलो असतो. पण काही नाही, म्हणलं जसं यात्रा आहे तिकडं नाही जमलं तर इथं तरी आपलं देवदर्शन वगैरे घेऊया, कारण वर्षातून एकदा खूप मोठी अशी यात्रा भरलेली असते. हे तर हे मंदिर आहे. इथं जे मंदिराचं काम किंवा इथलं वातावरण खूप प्रशस्त केलेलं आहे. खूप साऱ्या सोयी सुविधा इथं पण केलेल्या आहेत. पण म्हणतात की एक मेन जे ठिकाण असतं तिथं वर्षातून आपण एकदा जातो. तर इथं तर काय आम्ही कायमच येतो, ज्यावेळेला येईल ना त्यावेळेला मी इथं न चुकता येते. तर हे जे ठाणकं आहे ना ते सांगते. आता ज्या माझ्या ताईंना कुळस्वामी आहेत त्या जात असतील त्यांच्यासाठी सांगते. तर जो आपण डोंगरावरती जातो ना मसवडला गेल्यानंतर भोजलिंग म्हणून, तर तो इथे आहे बघा. आणि तिथे पण आम्ही आलेलो आहोत, पाया वगैरे पडलेले आहोत आणि आता इथून निघणार आहे डायरेक्टली घरी. कारण सांगते मी खूप वेळ झालेला, पण इथे हे थांबलेले, कारण या गावामध्ये ना वाळीखिंडी गावामध्ये पेढ्यांचा व्यवसाय खूप प्रचंड प्रमाणात आहे. तर ह्यांचे जे कोणी होते ना जवळचे रिलेटिव्हचे, तर त्यांच्याकडून आम्ही 2-3 किलो पेढे घेतलेले आहेत, म्हणून तिथं थांबलेलो. आणि तिथूनच जाता जाता इथं आलेलो ॲक्वाचं पाणी घेण्यासाठी, कारण सांगते मामाचा फिल्टर जो आहे तो पूर्णपणे बंद पडलेला आहे. आणि ज्यावेळेला आम्ही येतो ना तर मी म्हणा, सागर म्हणा, त्याची मुलं म्हणा, आम्हाला जास्तीत जास्त त्या पाण्याची सवय झालेली असते. आणि हे पाणी जे असतं ना इथलं बोरचं पाणी, ते खूप सवाळ पाणी म्हणतात ना, त्याची टेस्ट एकदम बेकार असते.
आणि स्पेशली एक सांगते की ज्यांना फिल्टरचं पाण्याची सवय असते ना त्यांना हे जर पाणी 1 टाइम पिऊ 2 टाइम पिऊ लगेच सर्दी वगैरे सगळं जाणवतं. मग म्हणलं आमच्यासाठी इथे एखादं कॅन वगैरे भरून घ्यावं. तर एक सांगते गावोगावी आता खूप साऱ्या सोयी सुविधा झालेल्या आहेत, तशा इथे झालेल्या आहेत. तर 1-2 कॅन आम्हाला जेवढे पाहिजे तेवढे आम्ही भरून घेतलेले आहोत आणि इथून आता डायरेक्ट जाणार आहे घरी. इकडे काही केलं नाही का धुवाचं? थांब भांडी परतच घेऊ तिकडे थोडस वेळ. भांडी सगळी मोकळी होती. नाही मी मिक्सरवर बारीक केलं सगळं. तर इथे बनत आहे आम्हा सर्वांसाठी जेवण. आता एवढी सगळी माणसं आहेत, खूप माणसं आहेत घर भरून. तर मामी बघा आमच्याबरोबर दिवसभर फिरली, वैतागलेली होती, पण आल्यानंतर सुद्धा ती स्वयंपाक करत आहे. बाकीचे जे आहे ते प्रत्येकजण काही ना काही तर बनवण्याच्या ह्याच्यावर आहे. आज थोडंसं स्पेशल जेवण ते आहेत ना सगळेजण बनवत आहेत आणि स्पेशली त्यांना सोबत आहे दुसरे मामा मामी जे आहेत ना ते पण मदत करत आहेत. मी आलेले आहे आता घरामध्ये आणि हो माझ्या गोड ताईनो मैत्रिणीनो मी आता व्हिडिओचा इथंच एंड करणार आहे. इथनं पुढं थोडंसं दुसरं रुटीन आहे. एक सांगते कारण जे काही व्हिडिओ आहेत ना ते तुम्हाला वेळेवर येण्यासाठी ना इथं नेटवर्क वगैरे नसल्यामुळे ना मला आताच सगळं हे करून हे करावं लागणार आहे. म्हणून म्हटलं चला आजच्या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. आता 1-2-3 दिवस फक्त थोडंफार माझ्याकडून हलगर्जीपणा होणार आहे सगळ्याच गोष्टीत. कारण आलेले आहे तर सगळ्या ह्याच्यात बिझी आहे तशा प्रकारे. तर मग काय करणार, तर ते होतच राहणार आहे. आता सगळेजण आलेले अजून येत आहेत. तर आईला घेऊनच आलेले आहे मी. तर चला तर मग माझ्या गोड ताईंनो मैत्रिणींना सगळ्यांना शुभरात्री.